श्रद्धा और निष्ठा रखूंगी। माननीय प्रमुख अतिथींना मानवंदना देण्यासाठी येत आहेत कंपनी क्रमांक 2च्या कंपनी कमांडर आहेत अश्विनी विजय पाटील, BCA हे शिक्षण घेतलेल्या प्लॅटून कमांडर श्रद्धा सुभाष पाटील, प्लॅटून कमांडर सोनम विठ्ठल नाईक, प्लॅटून कमांडर मोराणे अभिरुचा अरोड, मार्केटिंग कार्यकर्ता सुजाता लक्ष्मण भोपळे, कंपनी क्रमांक 2 माननीय प्रमुख अतिथींना मानवंदना देऊन मुख्यमंत्र्यांसमोरून जात आहे। मानवंदना देण्यासाठी येत आहे कंपनी क्रमांक 3 कंपनी कमांडर आहेत सायली सज्जराव शिंदे, कोल्हापूर विद्यापीठामध्ये BA आणि MA विषयामध्ये सुवर्णपदक विजेत्या, प्लॅटून कमांडर सेव्हर तानाजी सोंडे, प्लॅटून कमांडर मोनिका खडके, प्लॅटून कमांडर प्रणेती यादव, दर्शक म्हणून काम करतात सोनी सदाशिव शेट्टी। माननीय प्रमुख अतिथींना मानवंदना देऊन मुख्यमंत्र्यांसमोर निर्गमित होत आहे। मानवंदना देण्यासाठी येत आहेत कंपनी क्रमांक 4 अतिशय सुंदर देखणासह या ठिकाणी प्रदर्शन। कंपनी कमांडर आहेत मनोज उघडे, प्लॅटून कमांडर आहेत वैशाली कदम, प्लॅटून कमांडर हरीश डांगे, प्लॅटून कमांडर क्रमांक 3 विजय गावे, दर्शक म्हणून काम करत आहेत चेतन परदेशी। कंपनी क्रमांक 5 मानवंदना देत आहे कंपनी कमांडर आहेत सावंतकुमार वाघमारे, प्लॅटून कमांडर आहेत धनश्री भगत, पूजा पाटील, सचिन भिलारी, दर्शक म्हणून काम करत आहेत गौरव जगताप। मानवंदना देण्यासाठी धीरेचालमध्ये येत आहेत कंपनी क्रमांक 6 कंपनी कमांडर आहेत अविनाश श्रीकांत गवळी, गणेश गड, रसूल बाबूलाव शेख। अतिशय सुंदर असं प्रदर्शन। कंपनी क्रमांक 6 माननीय प्रमुख अतिथींना मानवंदना देत आहे। मानवंदना देण्यासाठी येत आहे कंपनी क्रमांक 7 प्लॅटून कमांडर सोपान मुंडे, प्लॅटून कमांडर मयुरेश साळुंके, प्लॅटून कमांडर शहाजी घोडके आणि दर्शक म्हणून काम करत आहेत सतीश बोले। कंपनी क्रमांक 7 माननीय प्रमुख अतिथींना मानवंदना देऊन मंचासमोरून निर्गमित होत आहे। मंचासमोर येत आहे कंपनी क्रमांक 8 कंपनी कमांडर आहेत खामगर रवींद्र बापूसाहेब, प्लॅटून कमांडर धनंजय पुंडलिक गायकवाड, प्लॅटून कमांडर धनंजय कुलकर्णी। अतिशय उत्कृष्ट असं हे संचलन धीरेचालमध्ये कंपनी क्रमांक 8 ने मानवंदना दिलेली आहे। कंपनी कमांडर आहेत उदय विष्णू पाटील, प्लॅटून कमांडर सुनील पाटील, प्लॅटून कमांडर भास्कर तांबळे, प्लॅटून कमांडर संकेत कोथरे आणि दर्शक म्हणून काम करत आहेत विष्णुकांत आनवते। कंपनी क्रमांक 9 माननीय प्रमुख अतिथींना मानवंदना देऊन मंचासमोर निर्गमित होत आहे। कंपनी क्रमांक 10 कंपनी कमांडर आहेत समाधान किसनराव गौड, मार्कर आहेत अतुल मडके। कंपनी क्रमांक 10 माननीय प्रमुख अतिथींना मानवंदना देऊन मार्गक्रमण करीत आहे। मानवंदनेसाठी येत आहे कंपनी क्रमांक 11 कंपनी कमांडर आहेत सागर शैलेंद्र साबळे, प्लॅटून कमांडर विनोद खांडपहाले, अविनाश नलावडे, प्रेमकुमार दांडेकर आणि मार्कर आहेत स्वप्नील माने। कंपनी क्रमांक 11 यांनी माननीय प्रमुख अतिथींना मानवंदना दिलेली आहे। यानंतर मानवंदनेसाठी येत आहे कंपनी क्रमांक 12 कंपनी कमांडर आहेत अविनाश भारत मोरे, प्लॅटून कमांडर केरबा माकडे, अभय माकडे, संकेत तळकर आणि मार्कर म्हणून काम करत आहेत कृष्णा भागवत कुटे। खूपच सुंदर असं हे प्रदर्शन। धीरेचाल म्हणजे आमच्याकडे संयम आहे हे सांगण्यासाठीच केलं जाणारं प्रदर्शन। पेशन्स इज द की ऑफ एव्हरीथिंग। संयमानं केले जाणारं काम हे उत्तम होत असतं।
त्यासाठी विचार कंपनी क्रमांक 12 माननीय प्रमुख अतिथींना मानवंदना देऊन मुख्य मंचासमोरून मार्गक्रमण करीत आहे. असं म्हणतात, आपल्या जिद्दीला हे नका सांगू की तुमच्या समोरील अडचणी किती मोठ्या आहेत. आपल्या जिद्दीला हे नका सांगू की तुमच्या समोरील अडचणी किती मोठ्या आहेत. तुमच्या समोरील अडचणींना सांगा की अरे माझी जिद्द तर खूप मोठी आहे. या जिद्दीनंच गेली वर्षभर या ठिकाणी प्रशिक्षण घेत असणारे हे प्रशिक्षणार्थी अतिशय उत्तम असं त्यांनी धीरेचं प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. सर्व उपस्थितांना विनंती आहे की त्यांनी जोरदार टाळ्यामध्ये याचं कौतुक करावं. परेड कमांडर संतोष अर्जुन कामटे, त्यांच्या समवेत आहेत सेकंड इन कमांडर विजया प्रकाश पवार आणि सहभागी 9 कंपन्यांचे कंपनी कमांडर, प्लॅटून कमांडर आणि दर्शक. तुम्ही आता ऐकली बीट, अतिशय अप्रतिम अशी बीट, पण यासाठी किमान 1000 वेळा त्यांनी आपले पाय या मातीत रोवले असतील. त्यानंतरच आलाय हा एक सुंदर बीटचा आवाज.